उपवासाला नेहमी तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर आज तुम्हाला मी एक युनिक पदार्थ किंवा रेसिपी बनवून दाखवणार आहे जी तुम्हाला नक्की आवडेल। नमस्कार मैत्रिणींनो, साचीज मॉम किचनमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याच्या पुऱ्या आणि त्यासोबत खाण्यासाठी चटणी। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। अर्धा कप साबुदाणा घेतलेला आहे, वजनी म्हणाल तर 100 ग्रॅम मध्ये आहे। एक बटाटा घेतलेला आहे, मध्यम साईजचा उकडून घेतलेला आहे। चवीनुसार मीठ घेतलेला आहे। थोडी मिरची अशी ठेचून घेतलेली आहे। थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे। तुमच्याकडे कोथिंबीर चालत नसेल उपवासासाठी तर तुम्ही स्किपही करू शकता। आता आपण चटणीसाठी लागणारे साहित्य पाहूया। हे शेंगदाणे नमक घेतलेले, काळे मीठ, 2 चमचे भाजून घेतलेले शेंगदाणे आहेत। हे कलरची फक्त काश्मीरी मिरची पावडर आहे, त्याच्यामध्ये गरम मसाले वगैरे काहीही नाहीये। तुम्हाला नको असेल तर तुम्ही हिरवी मिरचीही वापरू शकता। चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे। गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे, गॅसची फ्लेम मध्यम आहे। आता आपण घेतलेला साबुदाणा थोडासा भाजून घेणार आहोत। एक 4-5 मिनिटं आपण त्याला भाजून घेणार आहोत। भाजून घेतल्यामुळे साबुदाणा पचायला हलका होतो। आपला साबुदाणा भाजून झालेला आहे, रंग त्याचा चेंज होईपर्यंत भाजायचा नाहीये। आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेणार आहोत। थोडा वेळ साबुदाणा आपण थंड करून घेणार आहोत आणि थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये फिरवून त्याची पीठ करून घेणार आहोत। आपला साबुदाणाही थंड झालेला आहे, आता तो मिक्सरमध्ये फिरवून घेऊया। मिक्सरमध्ये फिरवून झालेला आहे, आता आपण ते चाळून घेणार आहोत। आपलं साबुदाण्याचं पीठ चाळून झालेलं आहे। आता आपण एक मध्यम घेतलेला आकाराचा बटाटा किसून घेऊया। आता आपला बटाटा किसून झालेला आहे। आता आपण मिरची टाकूया। कोथिंबीर, चवीनुसार मीठ। आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे। अगोदर बटाट्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे, नंतर पाणी घ्यायचं आहे। बटाट्यामध्ये छान मळून घेतलेलं आहे। आता आपण थोडंसं पाणी घेणार आहोत। आपलं पीठ छान मळून झालेलं आहे। या पद्धतीने पीठ मळलेलं आहे। आता आपण त्याच्यावरती थोडंसं तेल टाकणार आहोत। दहा 15 मिनिटांसाठी आपण त्याला बाजूला ठेवून देणार आहोत। आता आपण चटणी करून घेणार आहोत। शेंगदाणे, बारीक कापून घेतलेलं खोबरं, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, चवीनुसार मीठ। छान दाणेदार चटणी ही तयार झालेली आहे। 10-15 मिनिटं झालेले आहेत। आता आपण पीठ आता आपण पुऱ्या करायला घेणार आहोत। असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे।
असे छान गोळे करून घ्यायचे आहेत आणि ते आता लाटून घ्यायचे आहे। थोडंसं तेल लावूया। आता आपण लाटून घेऊया। आता आपली पुरी लाटून झालेली आहे। बाजूला असे चिरा पडलेले आहेत, त्यामुळे आपण एका वाटीच्या साहाय्याने असं कट करून घेणार आहोत। बाजूच्या कडा अशा काढून घ्यायच्या आहेत। याच पद्धतीने उरलेल्या पिठाच्या ही पुऱ्या आपण करून घेऊयात। आपल्या सर्व पुऱ्या लाटून झालेल्या आहेत, त्या आता आपण तळून घेऊया। तेल छान गरम झालेलं आहे। गॅसची फ्लेम मी मध्यम ठेवलेला आहे। आता आपण पुरी टाकूया। दोन्ही बाजूने छान तळून घ्यायचं आहे। पुरी छान तळून झालेले आहे, ते आता आपण काढून घेऊया। याच पद्धतीने सर्व पुऱ्या आपण तळून घेणार आहोत। मध्यम गॅसवरती तळून घ्यायचे आहेत। तुम्ही पाहू शकता आपली पुरी किती छान टम्म फुगलेली आहे। आता आपण तिला पलटी करून घेऊया। आपल्या साबुदाण्याच्या पुऱ्या आणि चटणी तयार आहे। तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा। धन्यवाद।